हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या न्यू ब्लॉगमध्ये। तर आज आहे होळीचा दिवस आणि सर्व मुलं गावाला गेली आहेत जे हॉस्टेलवर आहेत। आज होळीचा कार्यक्रम आहे, होळी दहन होणार आहे। तर चला जाऊया काड्या आणायला। जर मित्रांनो व्हिडिओ आवडेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा। तर आरतीची थाली रेडी झालेली आहे, तर मग वाट कशाची बघता, चला जाऊया होळीजवळ। सर्व हॉस्टेलची मुलं खाली आलेली आहेत। सर्व हॉस्टेलची मुलं खाली आलेले आहेत आणि ही होळी पहिल्यांदाच आपल्या हॉस्टेलमध्ये साजरी होत आहे। अच्छा, हमको सिखा रिया है। तर मित्रांनो, तुम्हाला माहित आहे काय की होळी हा सण का साजरा केला जातो? ज्यांना ज्यांना माहित आहे कमेंट करून सांगा बरं। आपल्या सिनियरच्या हातांनी होळीची पूजा वगैरे केली आणि होळी पेटवली। अशा प्रकारे आपल्या गव्हर्नमेंट कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग चंद्रपूरच्या हॉस्टेलची होळी साजरी करण्यात आलेली आहे। तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या हॉस्टेलमधला होलिका दहन झालेला आहे। आलेली आहे। Copyright music and sound effects and then upload so you can use it on your YouTube. मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझ्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो करा। भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये। From Archer Library, if you love my content, please consider subscribing and like this video, share.